गुड मॉर्निंग एवरी वन. इन दैट लास्ट लेक्चर वी हैव सीन द फंक्शन ऑफ स्पाइनल कॉर्ड एंड नाउ दिस लेक्चर वी हैव सीन द रिफ्लेक्स एक्शन. इन दैट रिफ्लेक्स एक्शन वर तुम्हाला दरवर्षी क्वेश्चन विचारला जातो की व्हॉट इज रिफ्लेक्स एक्शन एंड ड्रॉ अ नीट लेबल स्ट्रक्चर ऑफ रिफ्लेक्स एक्शन असाच क्वेश्चन असतो. क्वेश्चन 2 मार्क्सला असतो. व्हॉट इज रिफ्लेक्स ॲक्शनमध्ये तुम्ही काय म्हणणार आहे ते बघा. म्हणजे रिफ्लेक्स ॲक्शन म्हणजे काय थोडक्यात. रिफ्लेक्स ॲक्शन इज अ इनव्हॉलंटरी अँड इमिजिएट मोटर रिस्पॉन्स. आलं लक्षात तुमच्या. रिफ्लेक्स ॲक्शन इज इनव्हॉलंटरी. रिफ्लेक्स ॲक्शन ही कशी असते. इनव्हॉलंटरी असते. आलं लक्षात. अँड इमिजिएट मोटर रिस्पॉन्स. इमिजिएट म्हणजे लगेच. आलं लक्षात. मोटर रिस्पॉन्स त्याचा भेटतो. टू सेन्सरी स्टिम्युलस. काय कोणाला तर सेन्सरी स्टिम्युलसला त्यालाच रिफ्लेक्स ॲक्शन असं म्हटलं जातं. आलं लक्षात तुमच्या. तर सिम्पल रिफ्लेक्स आर्क त्यामध्ये आपण बघू. सिम्पल रिफ्लेक्स आर्क म्हणजे काय तर द पाथ थ्रू विच इम्पल्स ट्रॅव्हल्स ड्युरिंग रिफ्लेक्स ॲक्शन इज कॉल्ड सिम्पल रिफ्लेक्स. आता रिफ्लेक्स ॲक्शन म्हणजे इनव्हॉलंटरी म्हणजे काय रे. रिफ्लेक्स ॲक्शन म्हणजे काय. आपण लगेच कोणत्याही गोष्टीला इमिजिएटली रिफ्लेक्ट झालं पाहिजे. आलं लक्षात. म्हणजे रिप्लाय देतो ना आपण त्या टाईपमध्ये. इमिजिएटली रिप्लाय दिला पाहिजे आपल्या बॉडीने. त्यालाच रिफ्लेक्स ॲक्शन असं म्हटलं जातं. त्यामध्ये आपण बघू शकतो स्ट्रक्चर ऑफ रिफ्लेक्स ॲक्शन. म्हणजे रिफ्लेक्स ॲक्शनची डायग्रॅम तुम्ही बघू शकता. डायग्रॅममध्ये बघा स्टार्टिंग रिसेप्टर आणि इफेक्टर ऑर्गनपासून झालेलं आहे. आलं लक्षात. रिसेप्टर ऑर्गन अँड इफेक्टर ऑर्गन देन सेन्सरी नर्व्स मिक्स्ड नर्व्स मोटार नर्व्स देन पोस्टेरियर रूट गँग्लियॉन स्पायनल कॉर्ड कुठे आहे ग्रे मॅटर कुठे आहे व्हाईट मॅटर कुठे आहे कनेक्टर न्यूरॉन्स कुठे आहे हे तुमच्या मेन लक्षात आलं पाहिजे. तर ही डायग्रॅम कशी लक्षात ठेवायची तर पहिल्यांदा तुम्ही बघू शकता. म्हणजे ही तर जे तुम्ही डायग्रॅम बघताय ती स्ट्रक्चर ऑफ सिम्पल रिफ्लेक्स आर्कची आहे. तशीच सेम डायग्रॅम रिफ्लेक्स ॲक्शनची पण असते. आलं लक्षात तुमच्या. सॉरी रिफ्लेक्स आर्कची असते. तर त्यामध्ये म्हणजे डिफरन्स काय नसतो. रिसेप्टर ऑर्गन हे जे आहेत म्हणजे रिसेप्टर ऑर्गनलाच काय म्हटलं जातं तर स्किन विथ नर्व एंडिंग्स किंवा ह्याला इफेक्टर ऑर्गन म्हणजे स्ट्रिप्ट मसल्स मोटार नर्व. म्हणजे ह्यामध्ये तुम्ही लक्षात कसं ठेवणार बघा. रिसेप्टर ऑर्गन इफेक्टर ऑर्गन. आलं लक्षात. सेन्सरी नर्व मिक्स्ड नर्व. मिक्स्ड म्हणजे जिथं मिक्स झालेत. जिथं एक ट्रायंग आपलं रेक्टँगल तुम्हाला दिसतोय तिथं मिक्स झालेत. देन मोटार नर्व तुम्हाला दिसतोय. देन ग्रे मॅटर व्हाईट मॅटर हे तुमच्या लक्षात येते. देन स्पायनल कॉर्ड अँड पोस्टेरियर रूट गँग्लियॉन. देन तुम्ही बघू शकता कंपोनंट्स पार्ट्स ऑफ सिम्पल रिफ्लेक्स आर्क. आता कोणकोणते कंपोनंट आणि कसं कसं ह्या म्हणजे कशी कशी प्रोसेस आहे कशी इम्पल्सेस कुठं ट्रान्सफर होते स्टिम्युलसपासून हे ते तुम्हाला सांगितलेलं. फर्स्ट आपण बघू शकतो रिसेप्टर ऑर्गन. रिसेप्टर ऑर्गनमध्ये काय बघा. इट इज द पार्ट वेअर स्टिम्युलस इज रिसिव्ड. म्हणजे इथं काय होतं रिसेप्टर ऑर्गनमध्ये स्टिम्युलस हा रिसिव्ह होतो. नेक्स्ट बघू शकता सेन्सरी न्यूरॉन. सेन्सरी न्यूरॉनमध्ये काय होतं. इट इज द नर्व सेल विच कॅरीज नर्व इम्पल्सेस फ्रॉम सेन्स ऑर्गन टू स्पायनल कॉर्ड. सेन्सरी न्यूरॉनमध्ये काय होतं. हे नर्व सेल आहेत त्यामध्ये नर्व इम्पल्सेस कॅरी करतात सेन्स ऑर्गन्सला टू स्पायनल कॉर्डमधून. आलं लक्षात. देन कनेक्टर न्यूरॉनमध्ये काय. इट कन्वर्ट सेन्सरी इम्पल्स इन टू मोटार इम्पल्स. कनेक्टर न्यूरॉनमध्ये काय सांगितलं आहे. इट कन्वर्ट्स हे कन्वर्ट करतं सेन्सरी इम्पल्सेस सेन्सरी इम्पल्सेस इन टू मोटार इम्पल्सेस. म्हणजे सेन्सरी इम्पल्समधून मोटार इम्पल्समध्ये कॅरी होतं थोडक्यात किंवा कन्वर्ट करतं. देन आपण बघू शकतो मोटर न्यूरॉन. मोटर न्यूरॉनमध्ये काय सांगितले तर इट कंडक्ट्स नर्व इम्पल्सेस फ्रॉम स्पायनल कॉर्ड टू इफेक्टर ऑर्गन. मोटरमध्ये फंक्शन काय करते. इट कंडक्ट्स म्हणजे हे कंडक्ट करते नर्व इम्पल्सेस फ्रॉम स्पायनल कॉर्ड टू इफेक्टर ऑर्गन. लास्टला ते इफेक्टर ऑर्गनमध्ये जाते. नेक्स्ट आपण बघू शकतो सायनॅप्स. सायनॅप्समध्ये काय सांगितलं आहे. द स्पेस बिटवीन टू न्यूरॉन्स. म्हणजे हां ही सायनॅप्स आपण ह्याच्या अगोदर पण बघितले नाही मायलिनेटेड शीटमध्ये तुम्ही बघित असेल. द स्पेस बिटवीन टू न्यूरॉन्स इज कॉल्ड ॲज सायनॅप्स. देन बघू शकता इफेक्टर ऑर्गन. इफेक्टर ऑर्गन म्हणजे काय तर इट इज द पार्ट ऑफ बॉडी विच गिव्ज रिस्पॉन्स. म्हणजे जिथून आपल्याला रिस्पॉन्स भेटतो जिथून इफेक्ट भेटतो आहे त्यालाच इफेक्टर ऑर्गन असं म्हटलं जातं. देन आपण इम्पॉर्टन्स ऑफ रिफ्लेक्स ॲक्शन बघूया. इट गिव्ज क्विक रिस्पॉन्स प्रोटेक्ट्स द बॉडी फ्रॉम एनी डेंजर. म्हणजे आपल्याला पुढं दिसतं
की विहीर आहे, तर आपण त्या विहिरीत पाय टाकणार आहे का? नाही. तर इथं काय करते, ते प्रोटेक्ट करते, क्विकली रिस्पॉन्स देते, म्हणजे थोडक्यात रिफ्लेक्स ॲक्शन होते ह्यामध्ये. देन बघू शकता, इट प्रिव्हेंट्स ओव्हरलोडिंग ऑफ ब्रेन, गिव्ज रिलीफ ऑफ पेन. देन द रिफ्लेक्स ॲक्शन हेल्प टू पर्सन ॲडजस्ट विथ चेंजिंग एन्व्हायरमेंट. चेंजिंग एन्व्हायरमेंटपासून ॲडजस्ट व्हायला रिफ्लेक्स ॲक्शन हे आपल्याला उपयोग पडते. देन एक्झाम्पल ऑफ रिफ्लेक्स ॲक्शनमध्ये बघू शकता, क्विक क्लोजिंग ऑफ द आयलिड इफ आय इज टचड ऑफ समथिंग थ्रेट्स. म्हणजे तुमच्या लक्षात आलं, आपल्या डोळ्यासमोर जरी आपण असं हात झटकला तरी आपले डोळे लगेच बंद होतात. तर हे कशामध्ये येतं? रिफ्लेक्स ॲक्शनमध्येच येतं. नेक्स्ट तुम्ही बघू शकता, द सडन विड्रॉन ऑफ हँड इफ द सडन विड्रॉन ऑफ हँड इन फिंगर इज टचड विथ हॉट सब्जेक्ट. म्हणजे आपण गरम पाण्याला जरी हात लावायचं म्हटलं तरी आपण हळूवारपणे ते बघतो, हळूवारपणे टच करतो किती गरम आहे काय. नेक्स्ट आपण बघू शकतो की क्विक रिकवरी ऑफ द बॅलन्स ऑफ द बॉडी प्रिव्हेंट फॉलिंग आफ्टर स्लीप. म्हणजे झोपेत आपण आपल्याला पडायची सवय असते, तर त्यामध्ये सुद्धा आपण लगेच म्हणजे क्विकली जागा होतो आणि आपला बॅलन्स संभाळतो. नेक्स्ट बघा, अ सडन कपिंग अटॅक इफ एनी इरिटेटिंग सबस्टन्स इज इनहेल्ड. म्हणजे आपल्याला इरिटेटिंग सबस्टन्सचा वास आला तरी आपण क्विकली हे करतो, रिस्पॉन्स देते. नेक्स्ट तुम्ही बघू शकता, इन इन्फंट्स ॲक्टेक्स मॅच्युरेशन डिपिसिएशन इज कॅरिट आउट लिक्विड रिफ्लेक्सिन. म्हणजे इथं पण रिफ्लेक्सली आपण रिफ्लेक्स ॲक्शन दाखवतो. नेक्स्ट आपण बघू शकतो क्रॅनियल नर्व्स. आता क्रॅनियल नर्व्स हे तुम्ही लक्षात घ्या, क्रॅनियल नर्व्समध्ये आपल्या लक्षात काय घ्यायचे, नर्व कोणकोणते आहेत आणि टाईप कोणकोणते आहेत. आता नर्व कोणकोणते हे पहिल्यांदा, ऑल्फॅक्टरी, ऑप्टिक, ऑक्युमोटर, देन ट्रॉक्युलर, अब्ड्युसंट, देन फेशियल, देन वेस्टिब्युलाकिअर, देन ग्लॉसोफॅरिंगेल, देन व्हॅगस, ॲक्सेसरी, देन हायपोग्लासल. ह्या सर्व नर्व्स आहेत, आलं लक्षात तुमच्या, हायपोग्लासलनवर. आता हे नर्व्सचं टाईप, आता ऑल्फॅक्टरी आपण बघितलं, ऑल्फॅक्टरी कशात आहे तर सेन्सरीमध्ये, तशी टॉक्लिअर कशात आहे तर मोटरमध्ये, ट्रिगमेंटियल कशात तर मिक्समध्ये, अब्ड्युसंट कशात आहे तर मोटरमध्ये, वेस्टिब्युलर काय तर सेन्सरी, ग्लॉसोफॅरिंगियल काय तर मिक्सड आहे, व्हॅगस हे मिक्सडमध्ये, ॲक्सेसरी म्हणजे मोटर, हायपोग्लॉसल म्हणजे मोटर. हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे आणि हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. राहिलेला पार्ट आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. म्हणजे फंक्शन ही तुम्हाला आता करणारच आहे. तर ऑल्फॅक्टरी काय करणार आहे तर स्मेल, ऑप्टिक काय करणार व्हिजन, ऑक्युमेटर नर्व काय करणार तर आयबॉल मुवमेंट करणार आहे, म्हणजे आपल्या डोळ्याचे, आलं लक्षात तुमच्या. टॉक्लिअर म्हणजे काय तर हेड फेस मसल. देन तुम्ही बघू शकता ट्रिगमिनियल, ट्रिगमिनल म्हणजे काय होणार आहे तर हे मिक्सड आहे. तर ह्यामध्ये ट्रिगमिनियल म्हणजे काय, त्याच्या अर्थ आहे ट्रॅंग म्हणजे मुवमेंट होणार आहे. देन आपण बघू शकतो ॲडजसंट, ॲबड्युसंट नर्व, ॲबड्युसंट ही मोटर आहे, तर ह्यामध्ये सुद्धा काय होणार, आयबॉल मुवमेंट. देन फेशियल नर्व, फेशियल म्हणजे काय होणार तर टेस्ट, सलायवेशन, टीयर सिक्रिशन, ही मिक्सड नर्व, मिक्सड टाईपमध्ये. देन ऑडिटरीमध्ये काय होणार, ऑडिटरी म्हणजे लक्षात आलं पाहिजे, आवाज येणार आहे आपल्याला. ग्लॉसोफॅरिंगल म्हणजे काय तर स्वॅलोइंग होणार आहे, आलं लक्षात तुमच्या. नेक्स्ट बघू शकतो व्हॅगस, व्हॅगस ही मिक्सड आहे, ह्यामध्ये काय गॅस्ट्रिक पँक्रिएट सिक्रिशन. देन ॲक्सेसरी नर्वमध्ये काय होणार तर नेक अँड शोल्डर मसल मुवमेंट, नेकची आणि शोल्डर मसलची मुवमेंट होणार. आणि लास्ट म्हणजे हायपोग्लॉसल नर्व, हायपोग्लॉसल म्हणजे काय होणार आहे तर टंग मुवमेंट. आता ह्या तुम्ही जर मुवमेंट लक्षात ठेवलं तर तुम्हाला नर्व्स लक्षात येतील आणि त्यावरून तुम्हाला टाईप लक्षात येईल. त्यामुळं फंक्शन पण लक्षात घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे, तेव्हाच तुम्हाला नावं लक्षात राहू शकते. आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया फिजिओलॉजी ऑफ ए अँड ऑटोनॉमिक नर्वस सिस्टम. सर्वांनी कमेंट करा आपल्या रोल नंबर.